नमस्कार, स्वागत है आपका इंडिया न्यूज 28 में। ये बात करते हैं महाराष्ट्र की कुछ खास खबरों की। महाराष्ट्र की सांगली के जत में एक नगर सेवक की दिनदहाड़े गोली मारकर हत्या। सांगली जिले के तालुका जत में 17 मार्च 23 को नगर सेवक विजय तार की अज्ञात लोगों ने उनकी इनोवा गाड़ी पर गोली चलाकर पीछा कर दिनदहाड़े हत्या की। इस हत्या के पीछे का कारण राजकीय है या कोई पुरानी दुश्मनी है, इसका खुलासा होना अभी बाकी है। कल दोपहर 2 बजे के करीब अपने बच्चों को इकोना स्कूल, जो उनके घर से थोड़ी दूरी पर है, लाने के लिए गए थे। तभी हथियारों ने मौका देखकर गोलीबारी की। वो अपनी जान बचाने के लिए गाड़ी से उतरकर घर की तरफ भागे। हमलावरों ने पीछा कर पत्थर उनके सर पर मारकर जगह पर हत्या कर भागने में सफल रहे। इसकी जानकारी मिलते ही सांगली जिला पुलिस श्री बसवराज तेली अपने दल बल समेत वारदात स्थल पर पहुंचे। आगे की छानबीन एलसीबी के स्थानिक गुहा शाखा के पुलिस निरीक्षक श्री शिंदे साहेब को सौंपा गया। इसकी हमारे प्रतिनिधि से फोन पर मिली जानकारी के आधार पर इस प्रकार है। सांगली संवाददाता दिलीप गायकवाड़ की रिपोर्ट। सर, काय स्वरूप होता आणि काय हमलावार काय धरव पकडवलेत का केव्हा काय संशय ती कोणी आहेत का? अजून बर चाललाय तपास, पथक रवाना केलेत। बर, एक नाव निष्पन्न आहे म्हणजे काय नाव काय सर त्यांचं? बबलू शंकर चव्हाण म्हणून आहे। बबलू माझ्या घरा मागे राहत परता हा सर, या स्वरूप काय होता? ही गुन्ह्यात यांचं पूर्व आहे म्हणजे नगरपालिकेत नगरसेवक होती, त्यावेळी त्यांच्यावर एकमेक खोटा आरोप। बर, कोण हे बबलू चव्हाण नगरसेवक होते का? नाही नाही नाही, मी इलेला विजू ताड नगरसेवक। अच्छा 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 अच्छा, त्यांचा विरोध जानेवारीला काल बरखास्त झाला ना, त्यांचा विरोधाविरुद्ध हे झालंय का? हा, त्यांचं एकमेकात दुश्मनी। बर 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 सर, या केसची आता छानपीन कोण करत आहेत? अंतिम तपास आता LCBPI शिंदे साहेब म्हणून आहेत, पोलीस निरीक्षक शिंदे। एक मिनिट सर, हा लिहून घेतो जरा नाव। LCBPI चे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे इन्चार्ज शिंदे साहेब। स्थानिक गुन्हे ना? ऐको, नमस्ते नमस्ते। फौजदार धावून आला की माझ्या लागा मदतीला सपला तो उतरतो हा सर, नाव कळलं त्यांचं? शंकर बबलू शंकर चव्हाण। नाही नाही, हे LPCPIचे जे अधिकारी आहेत शिंदे साहेब, पोलीस निरीक्षक शिंदे। ओके सर, ओके थँक्यू। आज दुपारी अंदाजे 1:30 ते 2:15 दरम्यान जत येथील सांगोला रस्ता जो आहे, या ठिकाणी विजय ताडा या नावाचे माणसाची अज्ञाताकडून हत्या करण्यात आलेली आहे। प्रथमदर्शनी असं दिसून येते की जे मयत आहे ते अल्फान्सो शाळेजवळ त्यांच्या मुलांना घेण्यासाठी इथं आले होते, त्यावेळेला त्यांच्यावर अग्निशस्त्राचा वापर करून फायरिंग करून तसेच दगडाने तेथून खून पडल्याची खून केल्याची दिसून येत आहे। याची सखोल तपास आमचे सर्व टीम्स करत आहेत आणि पुण्याचं गांभीर्य लक्षात घेता आम्ही वेगवेगळे टीम्स तयार केलेले आहेत आणि यावर दोन्ही टेक्निकल आणि मॅन्युअल असे माहितीवरून पुण्याची उकल करण्यासाठी आमचे आता 3 टीम्स काम करत आहेत। लवकरात लवकर हा गुन्हा उघडकीस आणि किती हल्लेखोर असं या अंदाजा? हल्लेखोर हे एका मोटरसायकलवर आल्याचे दिसतंय, तर हल्लेखोर किमान 2 किंवा त्यापेक्षाही जास्त असण्याची शक्यता आहे। त्याचं काही कारण अजून याचं मागचं कारण स्पष्ट नाही आहे, तर हे जेव्हा याचा सखोल तपास होईल आणि आरोपी निष्पन्न होईल तेव्हा गुन्ह्याचे कारण निष्पन्न होईल। शॉर्ट मध्ये सर, हिंदी जर